कशा आहेत मित्रांनो? मजेत ना? मजेतच राहा. तर तुमचं स्वागत करतो माझ्या कोकणी निशाण या चॅनलमध्ये. तर आजची व्हिडिओ अशी आहे की आम्ही धरणावर जाऊन मासे पकडणार आहोत. ते कसे पकडतो ते तुम्हाला दाखवतो. तर चला. तर मित्रांनो आता आम्ही कोंढ्यामध्ये धरणावरती आलो आहे. तर माझ्यासोबत सोम आहे आणि अंक्यात आहे आणि एक येतोय. तर चला. तर मित्रांनो आता आम्ही खाली जातोय धरणावरती. त्याला बेकार रोड आहे जरा, बऱ्यापैकी आहे. तरी बऱ्यापैकी आहे. पहिला आमचा असा रोड होता, आता हायवे झाला आहे. असं वाटतं बघ. इथे खाली पाणी सोडतात वाटतं मित्रांनो, काय माहिती ना आपल्याला. पहिल्यांदा हो भीती वाटते. खाली पाणी आहे पूर्ण. तिकडून आलो आम्ही, आता अजून आम्हाला तिकडे जायचं. चला. तिथं तुमच्या वेळी चल.
नेहमी सोमनी घरी घेऊन आलाय. सोमने एक मासा पकडलेला आहे. बघू निशू आता काय करतोय बघूया जरा. सोमने आतापर्यंत 4 पकडलेले आहेत. इथे छोटा टाक. आतापर्यंत 4 झालेले आहेत. निशूचं काय अजून लक उजळत नाही. छत्री आणलं नाही. हो निशू मी इकडे बघत होतो. हो निशूचं लक उजळलेलं आहे. पहिलीच भवानी, पहिलीच नश्चर अक्षर. खाली लागतो. खाली लागला पकडला. निशूने एक पकडलेला आहे छोटा. पित्ताकडे पकडलेला आहे. पित्ताकडे. हो निशूने एक मस्त मोठा पकडलेला आहे. मस्त साईज आहे. आणि सोमने एक पकडलेला आहे मस्त. निशूने पण मस्त साईज पकडले. निशू दाखव. मस्त साईज आहे. मीडियम साईज आहे. आणि हा इकडे मस्तपैकी असा नजारा आहे खाली. हे धरण आहे. निशूने एक पकडलेला आहे. सोमने एक पकडला आहे अजून. असं नको, असं उडणार तो. मोठे मोठे पाहिजे होते असे. त्या धरणात टाकायला नाही देत. लागतात ते. निश्चिने एक मस्त ओढलेला. खाली खाली. हेच खाली थोडं जरा डीप आहे, त्यामुळे जरा खाली पडण्याचे चान्सेस जास्त आहेत. एक नंबर नजारा आहे. व्हॅली आहे व्हॅली. डायरेक्ट पार झाला तो. बाउंड्रीच्या लाईनवरती गेला. असा खेच ना. अरे बुलबुली डायरी. हे सरकशील तू. मेला तो.
आता पळू नको, बुलबुडे सरकशील. तर मित्रांनो आता इथं एवढे मासे भेटले.